नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, करंट स्टडी मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय युद्ध अभ्यास पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळ असणाऱ्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर प्रथम आपण इंडियन आर्मी मिलिटरी एक्सरसाइज पाहणार आहोत. भारतीय थलसेना. तर यामध्ये इंद्र युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? इंद्र अभ्यास हा रूस आणि भारत देशाबरोबर झाला. यानंतर मैत्री युद्ध अभ्यास हा थायलंड आणि भारत देशाबरोबर झाला. यानंतर आहे सूर्यकिरण युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? नेपाळ आणि भारत या देशाबरोबर झाला. तर भारत देशाच्या जवळील असणाऱ्या सीमेलगतचे देशाबरोबरचे युद्ध अभ्यास हे अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, यांना तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. यानंतर आहे हँड इन हँड. हा चीन आणि भारत या देशाबरोबर झाला. यानंतर आहे प्रबल दोस्ती युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? कझाकस्तान आणि भारत. 6 नंबरवर आहे नोमोडिक एलिफंट हा मंगोलिया आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे खंजर युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? हा किर्गिस्तान आणि भारत देशाबरोबर झाला. यानंतर आहे खान क्वेस्ट युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? तर हा मंगोलिया आणि भारत देशाबरोबर झाला. यानंतर आहे सेल्वेक्स युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? USA आणि भारत देशाबरोबर झाला. यानंतर आहे मित्रशक्ती युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? हा युद्ध अभ्यास श्रीलंका आणि भारत देशाबरोबर झाला. यानंतर आहे मित्रशक्ती युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? तर हा युद्ध अभ्यास श्रीलंका आणि भारत देशाबरोबर झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, हा देखील एक महत्त्वाचा युद्ध अभ्यास आहे. हा देखील नोट डाऊन करून ठेव. यानंतर आहे अजय युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? हा UK आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर पाहूया युद्ध अभ्यास. हा युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? तर हा युद्ध अभ्यास USA आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे वज्रप्रहार युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? हा युद्ध अभ्यास USA आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. तर मित्रांनो, हा वज्रप्रहार हा युद्ध अभ्यास अगदी चर्चेतील युद्ध अभ्यास आहे. त्यामुळे या युद्ध अभ्यासाला तुम्ही नोट डाऊन करून ठेवून चला. यानंतर आहे एक्वेरिन युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? तर हा युद्ध अभ्यास मालदीव आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे संप्रीती युद्ध अभ्यास कोणत्या देशाबरोबर झाला? संप्रीती युद्ध अभ्यास हा बांगलादेश आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. हा देखील अतिशय महत्त्वाचा युद्ध अभ्यास आहे. यानंतर आहे बोल्ड कुरुक्षेत्र. हा युद्ध अभ्यास सिंगापूर आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे अग्नियुद्ध अभ्यास हा सिंगापूर आणि भारत या देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे चीन इंडिया संयुक्त. हा चीन आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे गरुड शक्ती युद्ध अभ्यास. हा इंडोनेशिया आणि भारत या देशामध्ये झालेला आहे. हा देखील युद्ध अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आहे अल नागह. हा युद्ध अभ्यास मित्रांनो ओमान आणि भारत या देशाबरोबर झालेला आहे. यानंतर
विनबेक्स युद्ध अभ्यास हा व्हिएतनाम आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे इम्बाक्स युद्ध अभ्यास हा म्यानमार आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे मित्रांनो लमित्य युद्धाभ्यास हा सेशल्स आणि भारत या देशाबरोबर झालेला आहे. तर मित्रांनो आता नौसेना युद्धाभ्यास आहेत. तर नौसेना युद्धाभ्यास इंडियन मिलिटरी एक्सरसाइज हा वरून इंडियन नेव्हीचा एक्झरसाइज वरून युद्धाभ्यास कोणत्या देशाबरोबर झालेला आहे? फ्रान्स आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे मालाबार युद्धाभ्यास कोणत्या देशाबरोबर झाले? तर या देशामध्ये 3 देश सहभागी आहेत. या युद्धाभ्यासामध्ये 3 देश सहभागी आहेत. एक USA, जापान आणि भारत. यानंतर आहे स्लिनेक्स या स्लिनेक्स हा युद्धाभ्यास श्रीलंका आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे सिम्बेक्स हा युद्धाभ्यास भारत आणि सिंगापूर देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे कोंकण हा UK आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे IEBASSARAR हा युद्धाभ्यास साऊथ आफ्रिका, ब्राझील आणि भारत या युद्धाभ्यासामध्ये 3 देशांचा समावेश आहे. यानंतर ऑसिडिक्स युद्धाभ्यास कोणत्या देशाबरोबर झालेला आहे? तर ऑसिडिक्स हा युद्धाभ्यास ऑस्ट्रेलिया आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे सोयोकेन्जिन हा युद्धाभ्यास जापान आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे नसीम अल बहर हा ओमान आणि भारत देशाबरोबर युद्धाभ्यास. तर मित्रांनो यानंतर आहे वायुसेनेतील युद्धाभ्यास. वायुसेनेतील युद्धाभ्यासामध्ये रेड फ्लॅग हा युद्धाभ्यास कोणत्या देशाबरोबर झालेला आहे? तर USA आणि भारत या देशाबरोबर झालेला आहे. त्यानंतर आहे गरुड युद्धाभ्यास हा फ्रान्स आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. हा देखील एक महत्त्वाचा युद्धाभ्यास आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आहे कोप इंडिया हा युद्धाभ्यास USA आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे मित्रांनो. तर इंद्रधनुष हा युद्धाभ्यास ब्रिटन आणि भारत या देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहे सिम्बेक्स युद्धाभ्यास हा सिंगापूर आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर ईस्टर्न ब्री हा युद्धाभ्यास ओमान आणि भारत देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहेत डेसर्ट ईगल हा युद्धाभ्यास संयुक्त अरब अमिरात आणि भारत या देशाबरोबर झालेला आहे. यानंतर आहेत सियाम इंडिया हा युद्धाभ्यास थायलंड आणि भारत या देशांबरोबर झालेला आहे. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ.